श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज श्रावण महिन्यातील पहिला शनिवार आज आपण मारुती व नरसिंह देवाची कृपा आपल्या मुलांच्यावर राहावी यासाठी आपण हा एक मंत्र ऐकणार आहे तर श्रावण महिन्यातील शनिवारी नरसिंह यांचा अवतार असलेले म्हणजेच भक्त प्र्हादासाठी विष्णूनी नरसिंह अवतार घेतला बालकांचे रक्षण आणि बालभक्तीसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह वा नरसिंह देवतेचे पूजन केले जाते यामध्ये लहान मुले उंचाऊ पडणे अन्नातून विषबाधा होणे अगिपासून होणारी हानी यासारख्या संकटातून नरसिंह देवता घरातील बालकांचा बचाव करतात अशी मान्यता आहे तसेच नरसिंह अवतार खांबातून प्रकटला याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटने ही पूजा केली जाते जर आपल्याला श्रावण महिन्यातील शनिवारी मारुतीची व भगवान नरसिंहाची पूजा करणे शक्य नसेल तर हा त्यांचा बीज मंत्र ऐकावा हा बीज मंत्र खूप प्रभावी आहे शक्तिशाली आहे हा मंत्र ऐकताच तुमच्या घरातील सर्व विघ्न संकटे नष्ट होतील चला तर मग स्वामी भक्तानू हा भगवान नरसिंहचा मंत्र आपण पाहूया ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 श्री लक्ष्मी नरसिंहाय नम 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 श्री लक्ष्मी नरसिंहाय नम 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 श्री लक्ष्मी नरसिंहाय नम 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 श्री लक्ष्मी नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम श्री नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम श्रीलक्ष्मी नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम ओं श्रीलक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ओम श्री लक्ष्मी नरसिहाय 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 नमः श्री लक्ष्मी नरसिंहाय नम ओीनसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः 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 ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नम ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय नमः श्री लक्ष्मी नरसिंहाय नम ओक्ष्मी नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम श्री नरसिंहाय नम ओलक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम श्री लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम लक्ष्मी नरसिंहाय नम